हाय फ्रेंड्स, तुमचं माझ्या ज्योतिदेव किचन चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले ब्रेडपासून झटपट बनणारे असे गुलाबजामुनची रेसिपी घेऊन आलेले. ब्रेड गुलाबजामुनची आणि झटपट होणारी रेसिपी आहे आणि दोनच साहित्यामध्ये ही घरच्या घरी पटकन आपण गुलाबजामुन बनवू शकतो ब्रेडपासून. चला तर मग मी तुम्हाला दाखवते ब्रेड गुलाबजामुनची रेसिपी. यासाठी मी हे व्हाईट ब्रेड घेतलेले 8 ब्रेड घेतलेले मी. याच्या स्लाइस कापून घेणार आता साईडच्या ब्रेडच्या. या प्रकारे कट करून घेणार आहे स्लाइस ब्रेडच्या. हे व्हाईट ब्रेड घेतलेले मी आणि हे बघा असे पूर्ण स्लाइसेस कापून घेतले आहे आता या प्रकारे. या स्लाइसेस तुम्ही चहासोबत खाण्यासाठी किंवा कशासाठी वापरू शकता. आणि असे याचे असं छोटे छोटे पीसेस करून घेणार. आपल्याला याला मिक्सरमधून काढून घ्यायचे बारीक. हे बघा असे पीसेस करून घेतले याचे. याला आता मी मिक्सरमधून बारीक करून घेणार ब्रेडला. त्या स्लाइसला आपण ब्रेड क्रमसाठी वापरू शकतो. ज्याला आलू टिक्की वगैरे बनवायची असली की आपण त्या स्लाइस ब्रेड क्रमसाठी वापरू शकतो. ही 1 वाटी साखर घेतलेली मी पाक बनवण्यासाठी आणि 1 वाटीच पाणी ॲड करणार यामध्ये मी आता. आपण नेहमी जसं गुलाबजामुनला पाक बनवतो तसं आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे असता गुलाबजामुनसाठी या प्रकारे. आणि यामध्ये हे टाकणार मी केसर टाकणार 4-5 काड्या आणि वेलची पूड टाकणार यामध्ये आता. हे बघा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आता मी आणि आपल्या पाकाला उकळी आलेली आहे आणि इकडेही बारीक करून घेतला आता मी. बघा या प्रकारे आपल्याला छान बारीक करून घ्यायचे ते ब्रेड. आपल्याला एकतारी पाक नाही बनवायचा आहे, फक्त आपल्याला उकळ आणायची पाकाला. हे बघा या प्रकारे आपण पूर्ण बारीक करून घेतलेले ते ब्रेड. छान बारीक होता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये. आपण एकदम बारीक करून घ्यायचे. आणि हे दूध घेतलं मी थोडंसं आपण यावर ॲड करणार आता. याचा गोळा बनवून घेणार मी या ब्रेडचा. थोडंसंच ॲड करायचं आपल्याला, एकदम नाही दूध ॲड करायचं जेणेकरून ते पतलं नाही होणार. या प्रकारे आपण असं थोडं दूध ॲड करणार यामध्ये. एवढ्या पूर्ण मिश्रणाला मला 4 ते 5 चम्मच दूध लागलं छोटे. हे बघा या प्रकारे एकदम हे मिश्रण रेडी आपलं. आणि याला एकदम छानपैकी असं मळून घेतलेलं आहे मी. आणि एकदम छान होतं. आपल्याला असं आपण कोणाला जर खायला दिले तर त्याला वाटणार पण नाही समोरच्या व्यक्तीला की हे ब्रेडपासून बनलेले गुलाबजामुन म्हणून. एकदम आपल्या खाव्याच्या गुलाबजामुन सारखेच होतात याची रेसिपी. हे बघा एकदम हे मिश्रण एकदम रेडी बनवून आता. तुम्हाला जर जास्त बनवायचे असलं गुलाबजामुन तर तुम्ही पूर्ण ब्रेडचं पॅकेट घेतलं तरी चालतं. मला कमी प्रमाणात बनवायचे होते तर मी 8च ब्रेडचे पीसेस घेतले. यामध्ये 12 ते 13 छान मोठे पीसेस होतात गुलाबजामुनचे. आणि मीडियम साईज बनवली आपण तर 16-17 पीसेस होता गुलाबजामुन. हे बघा या प्रकारे एकदम छान मोठी साईज बनवली मी. आणि एकदम हाताला तेल लावून आपण चांगल्या प्रकारे गुलाबजामुन हे बघा या प्रकारे. आणि माझी पूर्ण जामुन बनवून रेडी आता. मी तळायला ठेवणार आता. एक कढाई ठेवली तळण्यासाठी आणि तेल वापरणार मी या ठिकाणी. तेल गरम करायला ठेवलं आता. यात आपण थोडासा तुकडा टाकून बघायचा तेल गरम झालं की नाही आपलं ऑइल. आणि आता मी जामुन सोडले यामध्ये. आपल्याला ऑइल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि छान दमानं तळून घ्यायचे यामध्ये. हे आपण पीठ खूप पतलं नाही मळायचं जेणेकरून आपले गुलाबजामुन तेलात फुटून नाही जाणार. एकदम छान दाट पोळीच्या पिठावानीच भिजवायचा आपण उंडा त्याचा. एकदम छान होता ते, फुटत पण नाही काहीच नाही. हे बघा
दिसण्यासाठी पण आणि खाण्यासाठी पण हे एकदम आपल्या खव्याच्या गुलाबजामुनसारखेच लागतात आपल्याला. हे बघा, या प्रकारे मी तळून घेणार आता. आणि हे आपले राहिलेले पण आता तळून घेणार मी जामून. साधारण आपण एक मोठा पुडा वापरला तर ब्रेडचा, तर आपले 30-40 जामून होतात. मी त्यातले 7-8 पीस वापरल्यामुळं बघा एवढे जामून झाले. आणि पाक पण आपला छानपैकी उकळ आलेली पाकाला पण. त्यात ॲड करणार मी जामून आता. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे आणि फक्त 5 मिनटातच होणारी रेसिपी. जर ब्रेड अवेलेबल असले किंवा कोणी पाहुणे वगैरे आले तर आपण ब्रेड आणून फक्त 5 ते 10 मिनटामध्ये हे जामून बनवू शकतो. एकदम एका साईडनं आपण पाक ठेवला आणि फक्त ब्रेड आपल्याला मिक्सरमधून एकदा बारीक करून घेतले की झटपट होणारी रेसिपी आहे. आणि खाण्याला पण एकदम छान लागतात. समोरच्या व्यक्ती ओळखू शकत नाही की हे गुलाबजामुन आपले खव्याचे की ब्रेडपासून बनवलेले. हे बघा, या प्रकारे छानपैकी तळून घेतलेले मी. आणि एक पण असा फुटलेला नाही आहे, एकदम छानपैकी बघा ऑइलमध्ये. आणि आपल्याला यात काहीच नाही, फक्त दूध आणि ब्रेडच वापरावं लागते. आता हा पाक बनवून रेडी आहे. गॅस बंद केलेला आहे मी आणि हे जामून आता यामध्ये ॲड केलेले. 5-10 मिनटांनी हे एकदम छान फुगून येतं आणि मस्त दिसायलाही छान लागतं आणि खायला पण छान लागतं. आणि या प्रकारे आपले ब्रेड गुलाबजामुन झटपट बनवून रेसिपी रेडी आहे. बघा, मी तुम्हाला सर्व करून दाखवते. जर ब्रेडमध्ये तुमच्याकडून चुकून जर दूध जास्त झालं ॲड, तर त्यामध्ये तुम्ही आणखीन एखादा ब्रेड बारीक करून ॲड करायचा. आणि या प्रकारे ब्रेड गुलाबजामुनची रेसिपी आपली बनवून एकदम रेडी आहे. आणि तुम्हाला मी बनवलेली ब्रेड गुलाबजामुनची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्हाला ही माझी ब्रेड गुलाबजामुनची रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक करा. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा. आणि माझ्या चॅनलला असंच सपोर्ट करत राहा आणि तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करा. धन्यवाद.